झी 24 तास एक पाऊल पुढे। बदलापूर रेल्वे रुळावरून जाणाऱ्या स्कायवॉक जोडणीसाठी टाकण्यात येत असलेला जीवघेणा खांब काढून टाकण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय। याबाबतचं वृत्त सर्वप्रथम झी 24 तास दिलं होतं। आता रेल्वे प्रशासनानं नवीन डिझाईननुसार स्कायवॉक जोडणीचं काम सुरू केलंय। गेल्या 4 वर्षांपासून बदलापूर पूर्व आणि पश्चिम भागाला जोडण्यात येणाऱ्या स्कायवॉकचं काम रखडलं होतं। रेल्वे आणि एमएमआरडीएच्या वादात अडकलेल्या स्कायवॉकचं काम गेल्या वर्षी सुरू झालं खरं, पण तेही मंद गतीने। स्कायवॉक जोडणीसाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 मध्ये 2 बीम बांधण्यात आले, मात्र यातील 1 बीम हा रेल्वे लाईनला लागूनच होता। या ठिकाणी उभारण्यात येत असलेला खांब प्रवाशांसाठी जीवघेणा ठरू शकला असता। हा खांब धोकादायक असल्याचं वृत्त झी 24 तासनं सर्वप्रथम प्रसारित केलं। त्यानंतर रेल्वेनं या बातमीची तत्काळ दखल घेत इथला खांब काढून टाकलाय। हा खांब रेल्वे लाईन पासून 6 मीटर लांब अंतरावर उभारण्यात येणार आहे। आता नवीन डिझाईन नुसार स्कायवॉक जोडणीचं काम सुरू झालंय। जी 24 तास या वाहिनीने देखील हा प्रश्न उचलून धरला आणि आज रेल्वेला आम्ही घेतलेल्या आक्षेपामध्ये तथ्य आढळून आल्यामुळं त्यांनी हे कॉलम पुन्हा प्रवाशांसाठी सुरक्षित होतील अशा अंतरावर हलवले आहे। जी 24 तासला मी 2-4 वेळेला बोललो, त्याच्यामध्ये सुद्धा हे सांगितलं प्रत्येक वेळेला, तेव्हा त्यांनी सुद्धा हा प्रश्न उचलून धरला होता। आणि असं माझा अंदाज आहे की त्या ह्या दोन्हीच्या प्रयत्नामुळे सक्सेस मिळालं असावं। तरी जी 24 तासच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनात आल्यामुळे त्यांनी जो पाठपुरावा केला आणि जे पिलर जे मधोमध घेण्यात आले, तरी कित्येक नागरिकांचा जीव वाचण्यामध्ये मदत झाली, तरी मी जी 24 तासचे आभार मानतो। रेल्वेनं इथला जीवघेणा खांब हटवल्यानं बदलापूरकरांनी सुटकेचा निश्वास टाकलाय। आता लवकरात लवकर हा स्कायवॉक पूर्ण व्हावा अशी अपेक्षा प्रवासी व्यक्त करतायत। झी 24 तासाठी चंद्रशेखर भुयार, बदलापूर। झी 24 तास एक पाऊल पुढे।